शिवसेनेचे नेते रवींद्र धंगेकर यांनी भाजप नेते आणि केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांना पुन्हा एकदा डिवचले। काय म्हणतात दिल्लीश्वर 41 प्रभागात लढणार पुणेकर असं म्हणत त्यांनी एक पोस्ट केली आहे। त्यामुळे आगामी पुणे महापालिका निवडणुकीमध्ये शिवसेना सर्व 41 प्रभागांमध्ये उमेदवार देणार का अशी चर्चा सुरू झाली आहे। त्याच्यामध्ये आता सगळ्यांना कळलं पाहिजे, आता आपलं राज्य आपला देश दिल्लीतनं चालतो, आपल्या देशाची तर सगळ्यांना माहिती की पुण्यात पुणेकर लढणार आहेत आणि पुणेकरांची ताकद आहे आणि एकनाथ शिंदे साहेब बी पूर्ण प्रचंड काम करत आहेत। आज तुम्ही बघितलं असेल तर सर्वसामान्य माणूस त्यांच्याकडं बघतो, काम करण्याची पद्धत त्यांची आपण बघितली सगळ्यांनी। एक सर्वसामान्यांना भावणारं हे नेतृत्व आहे, त्यामुळं सगळ्यांनाच माहिती दिल्लीपासून तर गल्लीपर्यंत माहिती की एकनाथ शिंदे साहेब नेतृत्वाने चांगलं काम करणारे, एक चांगली दिशा या महाराष्ट्राला देण्याचा मुख्यमंत्री असताना प्रयत्न केलेला आहे।